मी वैशालीच किचनमध्ये तुमचं स्वागत करीत आहे। आज मी तुम्हाला सांगणार आहे की उडीद वडे कसे बनवायचे, उडीद वडा मेकर पासून। चला तर तयारीला लागूया। ही मी वाटी आहे, अशी 2 वाटी उडीद डाळ मी घेतलेली आहे। 2 वाटी उडदाची डाळ। आता ही स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे। ती स्वच्छ चोळून धुवायची आहे। त्यानंतर ती पाणी घालून भिजत ठेवायची 3 ते 4 तास। व्यवस्थित वरती भरपूर पाणी घालायचंय बघा। आता आपली डाळ 3-4 तासानंतर चांगली भिजलेली आहे। याची आपण बघायची थोडीशी अशी मोडली जाते की नाही, अशी ती चांगली भिजलेली आहे। आता ही आपण वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये। थोडी जाडसर वाटायची आहे, एकदम बारीक पेस्ट नाही करायची। आणि हे डाळ भिजत घातलेलं पाणी आहे ते थोडं घालायचं। आता ही डाळ वाटून झालेली आहे। ही बघा थोडी किंचित रवा ठेवलेली आहे मी, पूर्ण पेस्ट केलेली नाहीये। ती आता पातेल्यात मी काढून घेते। आता आपली डाळ छान वाटून झालेली आहे बघा। ती जाडसर दिसते वाटलेली, अशी डाळ वाटून घ्यायची आहे। ह्यामध्ये आपल्याला आता बारीक चिरून हिरव्या मिरच्या घालायच्या, एकदम बारीक चिरायचे। त्यानंतर मीठ, चवीप्रमाणे मीठ घालायचंय। मी इथं 3 चमचे मीठ घेतलेलं आहे, टीस्पून। त्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे। त्यानंतर 1 इंचवर आल्याचा तुकडा किसून घालायचा आहे। त्यानंतर हा 2 टेबलस्पून रवा घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे डाळीमध्ये। त्याच्यामुळे वडे जास्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात, क्रिस्पी होतात। आणि हे असं पूर्ण असं मिक्स करायचंय, व्यवस्थित मिक्स करायचंय। मीठ वगैरे सगळीकडे लागलं पाहिजे। पूर्ण सगळं साहित्य घालून व्यवस्थित छान मिक्स करायचंय। आता हे छान मिक्स झालेलं आहे, ते पीठ थोडं बाजूला ठेवायचं। आता आपण बघू चटणीचं साहित्य। यासाठी आपल्याला चटणी लागणार आहे। आपली खोबऱ्याची हिरवी चटणी करतोय। यासाठी नारळ, 1 वाटी नारळ, लसूण थोडा 7-8 पाकळ्या लसणाच्या, 1 अर्धा इंच आलं, कोथिंबीर, 1 4-5 मिरच्या, लिंबू, साखर आणि थोडासा पुदिना। हे पूर्ण साहित्य सगळं एकत्र करून मिक्सरवर फिरवायचंय। चटणी वाटायची। चटणी वाटून झाल्यावर त्याला आपण फोडणी घालणार आहोत। फोडणीचं साहित्य: मोहरी, हिंग, कढीपत्ता। हे घातल्यावर आपण त्याला चटणीला वाटून झाल्यावर फोडणी द्यायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं।
यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे पीठ असं भिजवायला हवंय, ते किती घट्ट आहे किती पातळ हे असं, कारण का ते उडीद वड्या मेकरमधनं ते वडे पडायला हवे. त्यासाठी बघा नीट हे असं असं पीठ भिजवायला हवंय, तरच ते त्यातनं उडीद वडे पडणार आहे. उडीद वडा मेकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी भरतीये पीठ. पूर्ण भरून घेतलेला आहे मी. त्यानंतर कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. आता मी वडे टाकते. एक वडा टाकल्यानंतर तो पचेपर्यंत जरा 1-2 सेकंद थांबायचे, तो आपोआप बाजूला होतो. अजिबात लगेच त्याला हलवायला जायचं नाहीये. जरा तो सेट झाला की मग आपण उलटा करायचा आहे. आता हे बघा कसे छान लालसर तळून झालेले आहेत. आता हे आपण काढायचे.